जगदंबा सूतगिरणी खरेदी विक्री प्रकरणी माढ्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बबनराव शिंदे, त्यांचा मुलगा जिल्हा परिषद सदस्य रणजित सिंह शिंदे आणि पंढरपूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार संदीपान थोरात यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. जगदंबा अनुसूचित जाती जमाती सहकारी सूतगिरणी 12 वर्षांपूर्वी बंद पडली होती, त्यानंतर ही जमीन पूर्वपरवानगी न घेता आमदार बबन शिंदे आणि रणजित शिंदे यांना विकण्यात आली. आता अखेर माढा पोलिसांनी या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. बबनराव शिंदे हे राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार तिथले आहेत, त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव या ठिकाणी जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत. साखर कारखाना असेल, इतर संस्था असतील, या देखील शिंदेंच्या ताब्यात आहेत. आणि माढ्या परिसरामध्ये अत्यंत दबदबा असलेलं राजकारणामधलं हे नाव आहे. त्यांच्या विरोधामध्ये अशा पद्धतीनं अवैधरित्या ही जमीन बळकावल्याच्या प्रकरणी हा गुन्हा दाखल झालेला आहे. संजय पवार माझे सहकारी आपल्या संपर्कात आहेत. संजय, या परिसरामधलं मोठं नाव आहेत आमदार शिंदेंचं, मात्र त्यांच्यावरती अशा पद्धतीनं या अवैध विक्री प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. इतकंच नाही तर माजी खासदार असलेल्या संदीपान थोरात यांच्यावरती देखील या प्रकरणात गुन्हा दाखल झालाय, काय अधिक माहिती? अजित, संदीपान थोरात हे पंढरपूर मतदारसंघाचे काँग्रेसचे 35 वर्ष खासदार होते आणि त्यांनी त्यांच्या खासदारकीच्या काळामध्ये माढ्यामध्ये सूतगिरणी काढली, अनुसूचित जाती जमातीच्या म्हणजे ह्या संदर्भात सहकारी सूतमिल काढली, त्यासाठी सरकारी अनुदान पण घेतलेलं आहे, विविध बँकांची कर्ज घेतलेली आहेत, त्याच्यावरती जवळपास 180 एकर जमीन ती घेतलेली होती आणि ती कवडी मोल किमतीनं शेतकऱ्याकडून घेतलेली होती. शेतकऱ्यांनी सूतगिरणी होते आणि आपल्या भागाचा विकास होईल ह्या भूमिकेतून सगळ्या शेतकऱ्यांनी जमीन आपल्या उदार मनानं दिल्या, पण संदीपान थोरातनी ही या मिल मध्ये जे कामगार होते त्या कामगारांचे फंडाचे पैसे तटवले, त्यामुळे सहाय्यक आयुक्तांनी त्या गिरणीला लॉक लावलं आणि त्यानंतर त्यांनी लॉक लावल्यानंतर ते तशीच गिरणी बंद ठेवली आणि तेच कारण पुढे करत कामगारांना सक्तीच्या रजेवर पाठवलं, नंतर राजीनामे घेतले आणि गिरणी पूर्ण बंद पाडली संदीपान थोरात या काँग्रेसच्या माजी खासदारांनी. त्यानंतर आता नुकतंच बेकायदेशीररित्या हे 180 एकर जमिनीचं त्यांनी खरेदी विक्री केलेली आहे. त्यांनी विक्री केली ते सध्याचे आमदार आहेत बबनराव शिंदे आणि त्यांचे मुलगे रणजित शिंदे, या दोघांनाही जमीन बेकायदेशीररित्या विकलेली आहे. त्यामुळे एका सामाजिक कार्यकर्त्यानं नवनाथ कदम या सामाजिक कार्यकर्त्यानं उपळाई खुर्द कार्यकर्ता आहे, त्यांनी याचिका उच्च न्यायालयात दाखल केली आणि शेवटी न्यायालयानं आजे खालच्या कोर्टाला आदेश दिले की संबंधित त्याच्यावर योग्य ते निकाल द्यावा म्हणून. तेव्हा माढ्याच्या कोर्टानं स्पष्ट निर्देश दिले आहेत की पोलिसांनी हा गुन्हा दाखल करावा आणि 30 दिवसाच्या आतमध्ये याचा अहवाल कोर्टासमोर. खरं आहे संजय, आणि आता पोलीस कारवाई करतील अशी अपेक्षा करूयात. लोकांच्या सहकाराच्या पैशातून ज्या मालमत्ता उभ्या राहिल्या त्या एक प्रकारे लोकांना फसवून बळकावल्याचा हा सगळा प्रकार आहे आणि यात पोलीस कडक कारवाई करतील न्यायालयाच्या आदेशानंतर. तरी राजकीय दबाव यामध्ये कोणाचाही असणार नाही, पोलीस तो दबाव जुमानणार नाहीत अशी अपेक्षा करूया. धन्यवाद या माहिती करता. श्री 24 तास रहा एक पाऊल पुढे.